पंचायतीची निवडणूक जी होऊ घातलेली आहे यामध्ये काल मालवणमध्ये सुद्धा जे काही पैसे पकडण्यात आले त्यामध्ये भाजप असेल RSS असेल त्याच्यामुळे निश्चित सांगतो की RSSची पैसे वाटून मतं घेणं ही RSSची संस्कृती नाही आहे. म्हणून RSSच्या सुद्धा जे कोण कार्यकर्ते असतील त्यांचे पदाधिकारी असतील त्यांनी ही मालवणपुरती नाही तर ही जिल्ह्यातली जी संस्कृती जी आहे पैसे वाटून मतं विकत घेणं ही थांबण्याची गरज आहे. खऱ्या अर्थाने ह्या गोष्टी लोकशाहीला घातक आहेत आणि म्हणून या लोकशाहीला घातक असणाऱ्या गोष्टी थांबल्या तरच या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त नगरपंचायतीचा असेल स्थानिक स्वराज्य संस्थांचा असेल तो कारभार त्या ठिकाणी पारदर्शक होणार आहे. आणि म्हणून जे काही पैसे वाटून मतं घेणं ही जी काही एक प्रथा जी आलेली आहे त्यामधनं ह्या लोकशाहीमध्ये चांगले उमेदवार चांगले नगराध्यक्ष होणं हे निश्चित त्या ठिकाणी कठीण होईल. कणकवलीमध्ये सुद्धा जो काही रेट चाललेला आहे ही अत्यंत लोकशाहीच्या दृष्टिकोनातून धक्कादायक आहे आणि यातनंच जी काही विकासाची कामं जी आहेत ही त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाची होत आहेत. आणि म्हणून मतदारांनी सुद्धा आज या असलेल्या जिल्ह्यातील नगरपंचायती असेल किंवा इथल्या नगरपंचायतीमध्ये असेल की आपण ज्यावेळी बोंब मारतो की कामाची क्वालिटी राहत नाही खराब का होत आहेत त्याचे परिणाम हे आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये दिसत आहेत. आणि म्हणून ह्या नगरपंचायतीतील मतदार सुज्ञ आहेत. आमच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे शहर विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय संदेशभाई पारकर हे उमेदवार आहेत. हे निश्चितच त्या ठिकाणी त्यांचं आजपर्यंत असलेलं काम असेल आणि भविष्यात त्यांचं जे काम कोणत्या पद्धतीने करतील सर्वसामान्य लोकांपर्यंत जातील आणि मला वाटतं सर्वसामान्यांना घेऊन ते पुढे जातील. म्हणून ह्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कितीही विरोधकांनी पैसे वाटण्याचा जरी प्रयत्न केला तरी ह्या शहर विकास आघाडीचे संदेश पारकर यांना आम्ही काल जे शहरामध्ये पैसे वाटप झाल्यानंतर जो काही आम्ही आढावा घेतला त्यानंतर मतदारांकडनं प्रतिक्रिया येतात की शेवटी पैसे दिल्यानंतर आम्हाला पैसे घ्यावेच लागणार आणि जर घेतले नाही तर आम्हाला त्याचा त्रास होईल. आणि म्हणून निश्चित आम्ही संदेश पारकरांच्याच पाठीशी गंभीरपणे उभे राहणार आणि 3 तारीखला तुम्हाला ह्या असलेल्या नगरपंचायतीमध्ये कुठेही धनशक्ती चालणार नाही. तर संदेश पारकर सारखाच कार्यकर्ता सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारा सर्वसामान्य मिसळणारा हाच कार्यकर्ता या नगरपंचायतीचा नगराध्यक्ष होईल अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य मतदारांच्या आहेत. अशा मतदाराला आम्ही निश्चितच शहर विकास आघाडीच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी सलाम करतो. बघा, 10 वर्षात विकास कामं झाली अशा प्रकारची जर चर्चा ते करत असली तर प्रत्येक मताला 10,000 रुपये देण्याची गरज काय? आम्ही जर विकास केलो आणि परत पुढच्या 5 वर्षात आम्ही विकास करणार अशा प्रकारचं जे मी आश्वासन देतो त्यावेळी एक गॅरंटी पाहिजे की मी जर 10 वर्षात एवढ्या रुपयाचं काम उभं केलं तर लोक माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचे. पण आज मी आता बातमी 3 दिवस जी ऐकतोय की ह्या वाटात अमुक दिले त्या वाटात अमुक दिले 10,000चा रेट काढला कोण होतं 15,000चा रेट काढला. आत्ताच मला बौद्धवाडीतनं फोन होता की कोणतरी पाठवा कॅमेरा. अरे म्हटलं तुम्हीच करा, आम्ही इथे येऊन परत वाद करण्यापेक्षा तुम्ही तिथल्या स्थानिक लोकांनी एकत्र येऊन त्याचा प्रतिकार करा, द्या पत्रकारांना माहिती जे कोण येत आहेत त्यांच्या संदर्भातली. आज माझा प्रश्न ह्या संदर्भातला एवढाच आहे की जर समजा विकास कामं एवढी झालेली होती किंवा करणार तुम्ही म्हणताय मग तुम्हाला पैसे वाटण्याचं कारण काय? मला स्पष्ट आरोप आहे की ह्याचाच अर्थ असा आहे की तुमचं काम किंवा तुम्ही जे काय केले ते लोकांना पसंत नाही आणि म्हणून लोकांना कुठल्या तरी दुसऱ्या दिशेला नेण्यासाठी आज तुम्हाला समोर तुमचा पराभव दिसतो, समोर तुमच्या आता पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून मग तुम्ही आता अशा प्रकारचे प्रताप शेवटचा पर्याय म्हणून एवढ्या मोठ्या पैशाचा प्रताप आपण या ठिकाणी करताय. कोकणात आतापर्यंत नगरपालिकेच्या निवडणुकीत ही ऐकलेली रक्कम पहिलीच आहे. म्हणजे माझ्या तरी इतक्या वर्षाच्या राजकीय जीवनात मी कधी एवढे पैसे कधी बघितलेले नाही किंवा एवढे मी कधी ऐकलेले नाहीत की एका मतदानाला एवढे पैसे देत आहेत अशा प्रकारची जी चर्चा पण नाही. पण काल खुलेआम या ठिकाणी कणकवलीत वाटले गेले. काल मालवणमध्ये जो प्रकार घडला आणि तिथल्या स्थानिक आमदारांना घेरण्याचा प्रयत्न अनेक सगळ्यांनी केले
पण त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी कुठेही न डगमगता या सगळ्या प्रक्रियेवर त्या ठिकाणी प्रकाशझोत त्यांनी टाकला. आज ते तिथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे गेले, माझ्या माहितीप्रमाणे पोलीस अधिकाऱ्याकडे गेले, जिल्हाधिकाऱ्यांकडे गेले. त्याने हा शेवटी प्रश्न पूर्णपणे, बघा ह्या प्रवृत्तीबद्दल आहे. भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्ते, अनेक नेते, आमच्या सगळ्यांचे संबंध आहेत, सगळीच मंडळी चांगली आहेत. पण काही मंडळी जी इथे ह्या प्रकारचा जो प्रकार करतायत आणि त्यात मी काल इथल्या जिल्हाध्यक्षांची पत्रकार परिषद बघत होतो की विजय केनवडेकर हे संघाचे कार्यकर्ते आहेत आणि मग ते जुने कार्यकर्ते आहेत वगैरे वगैरे. तर माझा प्रश्न त्यांना एवढाच आहे, विजय केनवडेकर संघाचे कार्यकर्ते असतील, संघाने अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करायला माझ्या माहितीप्रमाणे तर शिकवल्या नसतील. मी संघाच्या सगळ्याच कार्यकर्ता, इथले जे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत किंवा कोकण प्रांताचे आहेत की ही सगळी जी मंडळी आहेत ही फार मोठ्या मनाची आहेत, ही राष्ट्रहिताचे, याचे विचार करणारी लोक आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या निवडणुका जिंका असे ते पण लोक सांगणार नाहीत. आज मला कणकवलीतला जो एक प्रकार समजला, मी फक्त नाव घेणार नाही, मला जी समजलेली बातमी आहे कदाचित आपल्यापर्यंत पण आली असेल. एका अशाच संघाच्या घराण्यात माणसांकडे ही मंडळी गेली आणि एक पैशाचं पाकिट, घरात 5 मतं पडल्यानंतर 50,000 रुपये काहीतरी ठेवले, अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आली. त्यांनी पूर्णपणे खरडपट्टी काढली आणि त्यांनी ते पैसे परत पाठवले. आज कणकवली झालेला प्रकार आहे. असे अनेक प्रकार हळूहळू लोक घाबरत आहेत, त्यामुळे लोक स्पष्ट बोलत नाहीत. शिवाजीनगरमधून सुद्धा काही मंडळी या ठिकाणी आलेली होती. म्हणजे हे काय चाललंय आपल्याकडे? आपण खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवणार आहेत की नाही टिकवणार आहोत? आम्ही सगळी सुशिक्षित मंडळी, आम्हाला शासनाने एवढा पगार आमचा द्यायला केला आणि आमच्याकडे सरळ सरळ आमच्या समोर येऊन आमच्या पैशाची ऑफर ते करतात. त्यामुळे ठीक आहे, काय घेणारे घेत असतील, पण आम्ही ह्या ठिकाणी अशा प्रकारे काय लोकांना सामोरं करायचं? जसं सतीश सावंतनी सांगितलं, आम्ही घेतल्यानंतर आमच्यावर राग ठेवतील, आम्हाला कुठेतरी उद्या त्रास देतील, आम्हाला कुठेतरी त्रास करतील, ही भीती लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून माझी या सगळ्या माध्यमातून विनंती आहे की भयभीत वातावरण करून लोक निवडणुकीतला आपण सामोरं जाऊ शकणार नाही. म्हणून इथल्या प्रशासनाने, इथली जी सगळी SP असतील, कलेक्टर असतील, ह्या सगळ्यांनी पूर्णपणे लक्ष ठेवला पाहिजे. आणि चुकीचं असेल तो कोणी असू दे, जो काल निर्णय शेवटपर्यंत निलेश राणे साहेबांनी जो निर्णय मालवणमध्ये केला, तर तो निर्णय तडीला लागला पाहिजे. जो चुकीचा असेल त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. परत हिंमत कोणाची या ठिकाणी होता कामा नये. अशा प्रकारची खबरदारी ही जिल्ह्याच्या प्रशासनाने या ठिकाणी घेऊन आपली भूमिका बजावली पाहिजे. ही प्रवृत्ती आपण नष्ट केली पाहिजे, अशा प्रकारचं माझं मत आहे. आज कणकवली शहरामध्ये उत्तम प्रकारचा प्रतिसाद मिळतो. माझं म्हणणं जिल्ह्यातच 4ही नगरपालिकामध्ये चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि म्हणूनच आज अशा प्रकारचे वेगवेगळे डावपेच या ठिकाणी खेळले जातात. आम्ही कणकवलीवासियांना एकच विनंती करू, कालच आमच्या उमेदवाराला नारळ ही निशाणी सगळ्या पूर्ण पॅनेलला या ठिकाणी मिळालेली आहे. मी बघा किती भगवंताची पण इथल्या स्वयंभूचा आशीर्वाद म्हणा, भालचंद्र महाराजांचा उत्सव चालू आहे त्यांचा आशीर्वाद म्हणा, आणि म्हणून आम्हाला जी अपेक्षित असलेली नारळ ही निशाणी आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. ह्या माध्यमातून 5 वर्ष लोकांनी संधी दिली, 5 वर्ष लोकांनी आशीर्वाद दिले, तर खऱ्या अर्थाने जे काय काम असतं, एक बघा ग्रामीण भागात फिरताना एक परवा त्यांनी विषय सांगितला इथल्या शेतकऱ्यांनी की आमच्या जागा किती आहेत, पण आमच्या जागावर आम्हाला स्वतःच्या जागेत आम्हाला घर बांधता येत नाही, एवढे पेपर न्यावे लागतात, कधी कधी आम्हाला अनधिकृत त्या ठिकाणी आमची इच्छा नसताना बांधावी लागतात, त्या अटी आम्ही फुलफिल करू शकत नाही. आमच्या जागांवर जी आरक्षणं टाकलेली आहेत, आमच्याच राणे कंपनीच्या जागा ज्या आहेत ह्या वरती नागवे हद्दीवर माळावर आहेत, ह्या आमच्या जागा, ही आरक्षणं इथली उठवा आणि टाका तिकडे. आम्ही कणकवलीच्या बाहेर सांगत नाहीत, आमच्याच जागा आहेत, त्याच्यावर करा, रिंग रोड करा. तो तिथून नागव्यापासून म्हणजे जो त्या नागवेच्या हद्दीपासून पूर्णपणे तो फलारी महाराजांचा आश्रम आहे तिथून टाका रिंग रोड. तुमच्याकडे एवढी ताकद आहे ना, रिंग रोड टाका. आमच्याकडची ही आरक्षणं छोटी छोटी आमच्या भावकीतली जागा किती आहेत, एक तर कोकण रेल्वे जागा गेली आहे आणि ती जागा गेल्यानंतर आमच्याकडे जे काही तुटपुंजी जागा राहिली आहेत त्यात आम्ही 2-2, 3-3 भाऊ असतो तर आमच्या वाटेला काही येत नाहीत, त्यात तुमच्या आरक्षणाची अडचणी. आणि मग त्यांना आम्ही आश्वासित असं केलं आहे की आज निवडणुका जाऊ देत, आज आपल्याला कुठे ह्या विचार बोलता येणार नाही, परंतु निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय या खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य नागरिकांना काय करता येईल का असा प्रयत्न
हे निवडणुका झाल्यानंतर आम्ही मंडळी करून ह्या लोकांना दिलासा देण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी करणार आहे. आजच मी निलेश राणे यांच्याशी बोललो, उद्या त्यांनी वेळ दिलेला आहे. या लोकांना पुन्हा आम्ही त्यांच्याकडे घेऊन जाऊ. 3 नंबर वार्ड असेल, 1 नंबर वार्ड असेल, ज्या लोकांची मागणी होती की निलेश राणे इथे यावेत, आमच्या भूमिका त्यांनी समजून घ्याव्यात, तर उद्या त्यांना आम्ही तिथे नेऊन त्यांच्या ज्या भूमिका आहेत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत या जागेच्या संदर्भातल्या, त्या निश्चितपणे आम्ही दूर करण्यासाठी प्रयत्न करू. एवढं त्या लोकांना आम्ही सांगितलं आहे. तसा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून ही निवडणूक चांगल्या वातावरणात व्हावी, म्हणजे कणकोलचित नाही, तर जिल्ह्यातल्या 4ही निवडणुका अतिशय चांगल्या प्रकारच्या आतापर्यंतचे जे काय निवडणुका झाल्या तशा चांगल्या पद्धतीने निवडणुका व्हावीत. कोणालाही त्रास होता का म्हणायची हमी घ्यावी. कारण का 2 तारीखनंतर सगळे निवडणूक लढवणारे आणि विरोधात असलेले सगळे एक आपसातच आहेत. त्यामुळे चुकीचा कुठला विषय या ठिकाणी होता कामा नये अशी खबरदारी सगळ्याच मंडळींनी घेतली पाहिजे. आणि त्यात करून जे काही मालवणला झालं, जे काही कणकोलला झालं, ह्याची कुठेही पुन्हा या घटना होणार नाहीत याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी, अशा प्रकारची विनंती आम्ही सगळी मंडळी प्रशासनाला या ठिकाणी करतो. बोला. पालकमंत्री नितेश राणे असं म्हणतायत, आमचे व्यवसाय पण असतात, स्वतःच्या व्यवसायासाठी घरात पैसे ठेवले तर त्यात चूक काय? आमच्या पक्षाची कोणी बदनामी करू नये. प्रत्येकाचा व्यवसाय आहे, जो नियम आम्हाला लागतो तो नियम सगळ्यांना लागतो. हमामे सब नंगे होते. त्यांनी सांगितलेली एक गोष्ट खरी आहे. सगळ्यात लोकांना नियम एकच आहे. एक नियम भाजपला, एक नियम शिवसेना असं नाहीच आहे. म्हणूनच काल सुरुवात तिथे झाली. नियम सगळ्यांनाच सारखे आहेत. त्याच्यामुळे ज्यांच्या घरात मिळाले ते हे बघा, कोणी उद्या त्यांनी दाखवावं आपण जो काय 25 लाख रुपये होते का आणि किती होते मला माहीत नाही, आणि किती बॅगा होत्या त्याचा हिशोब जर त्यांनी दिला त्यावर ते आयोगाकडे द्यायचा आहे. तो का निलेश राणेकडे हिशोब द्यायचा नाही. त्यांनी सांगावं माझे व्यवसायातले पैसे हे माझे व्यवसायातले पैसे आहेत, सांगावं ना त्यांनी. त्यात आम्ही कुठं नको म्हणतोय की त्यांनी सांगू नये असं. कालही निलेश राणे तो जो व्हिडिओ होत होता ते त्यांनी सांगितलं. आपल्याला या गोष्टीचा जबाब द्यावा लागेल, आपल्याला सांगावं लागेल आयोगाला की हे बाबा कुठून आले, काय आले. त्यांनी जर उत्तर दिलं तर विषय संपेल ना तिथे. सर, निलेश राणेंनी केलेले जे आरोप आहेत ते पूर्णतः चुकीचे आहेत असं रवींद्र चव्हाण म्हणतात. त्यामुळे असंही म्हणतायत की मला 2 तारीखपर्यंत युती टिकवायची आहे, त्यामुळे मी आता काही बोलणार नाही, नंतर बोलतो. नाही बघा, मी ते प्रांताध्यक्ष आहेत, निलेश राणे आमदार आहेत. आता त्या गोष्टी मी पडणार नाही, कारण काय नेमकं विधान त्यांचं तर मी ऐकलेलं नाही आहे. त्याच्यामुळे जो काय विषय असेल याचं उत्तर त्यावेळी निलेश राणेच्या बाबतीत असेल निलेश राणे देतील, वरती आमच्या कोणाला असेल तर वरती लोक उत्तर देतील. आज आम्ही फक्त जिल्ह्यात शांतता राहावी, जिल्ह्यात चांगल्या वातावरणात निवडणुका व्हाव्यात, आमची सगळ्यांची इच्छा आहे. तेच आम्ही या ठिकाणी सांगतोय की इथं जे प्रकार चाललेत, जे मालवणला चाललेत ते 2 दिवस इथं सुरू झालेत, हे कुठेतरी प्रकार थांबले पाहिजेत, अशा प्रकारची आमची विनंती आहे. सर, आपण म्हणताय की भाजपाकडून नगरपंचायत नगरपरिषदेमध्ये पैसे वाटण्याचा प्रकार सुरू आहे, त्याचा गंभीर आणि निषेधार्ह भाव आहे. त्याचवेळी माझ्या आमदार वैभव नाईक यांनी असं म्हटलं आहे की मालवणमध्ये हेच केनोडेकर निलेश राणे यांच्या विजयासाठी पैसे वाटप करत होते आणि या पैसे वाटपातूनच निलेश राणे यांचा विजय झालेला आहे, अशा प्रकारचा आरोप वैभव नाईक यांनी सुरू केला आहे. वैभव नाईक यांनी सांगितलेली माहिती अतिशय चुकीची आहे. कधीही निलेश राणेंचे तिथलं काम हे विजय केनोडेकर करण्याचा प्रश्नच नव्हता. तिथे जे काम होतं तर त्यांचे तिथे दत्ता सामंत असतील किंवा शिवसेनेचे तिथले तालुका अध्यक्ष ही सगळी मंडळी करत होती. त्यामुळे विजय केनवडेकर एक कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी असतील. वैभव नाईकांकडे चुकीची माहिती आहे, ही माहिती का बरोबर नाही. त्यांचा नक्की जेवढे करा आमचा तेली साहेब, तुम्ही लोकशाही टिकवण्यासाठी पैसे वाटप होता हे चुकीचं आहे म्हणता, ही निश्चितच योग्य बाब आहे. मालवणमध्ये जो प्रकार सुरू होता तो निलेश राणे यांनी रोखला आणि प्रशासनाची ही बाब निदर्शनासाठी प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं. कणकवलीमध्ये जर 10,000चं वाटप भाजपकडून होत असेल तर कणकवली शहर विकास आघाडीचे तुम्ही नेते किंवा उमेदवार हे कमी पडताय का, किंवा याबाबत की आपण लेखी रितसर पुराव्यानिशी तक्रार अद्याप का केली नाही? ज्यावेळी माहिती आली त्यावेळी तिथेची थोडीशी चुकामुक झाली. ज्याही माहिती आली त्याही आजच ज्याही दुपारी विषय ज्याही तिथल्या उमेदवाराने सांगितला की बौद्धवाडीत अशा प्रकारचा विषय चालू आहे,
पण तिथे जाईपर्यंत कणकवली तशी फार छोटीशी आहे, तिथून ते लोक गेले, त्या उमेदवारांनी तिथं प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. आता लेखी स्वरूपात जी आहे ते उमेदवार लेखी स्वरूपाची जी काही घटना घडली आहे कणकवली ती आता आयोगाकडे देतील. आता मालवणमध्ये विजय केरळकरांनी असं म्हटलंय की निलेश राणे अधिकृतपणे माझ्या घरात आहे. नाही, याच्यावर पोलीस हे बघा, आता त्यांनी बरोबर जाताना व्हिडिओ करत जाताना त्यांना टीप मिळाल्यानंतर ते घरात पण गेलेले नव्हते, त्यांना एक टीप मिळाली होती कुठली तरी, ते शोधत शोधत तिथपर्यंत पोहोचले. आता ते बरोबर आहे की चुकीचं आहे हे मी कसं सांगणार आहे? हे आता पोलीस त्या सगळ्या गोष्टीची चौकशी करतायत ना, पोलीस करतील चौकशी सगळ्या. निलेश राणेंना गोपनीय गुप्त जी माहिती मिळाली आणि त्यांच्या सोर्सेसनुसार ती एकूणच धाड टाकली काल. परंतु तुमच्याकडे सातत्यानं काल संदेश पारकरनी पण आरोप केले, सातत्यानं तुम्ही आरोप करत असताना या संदर्भातली धाड टाकण्यासंदर्भात तुम्ही नेते मंडळी कुठेतरी कमी पडताय का? नाही, कसं आहे बघा, त्यांनी जे पैसे आहेत ती बातमी त्यांना मिळाली. आता हे काय आहे की 17 वार्डामध्ये इथून दुसऱ्या वार्डात बाहेर कधी पडतो माणूस समजत पण नाही. त्याच्यामुळे जे काही तिथं करायचं होतं किंवा जे रेड हँड पकडायचं होतं ते नाही शक्य झालं. ही गोष्ट आहे कबूलच. पण आज माझ्या माहितीप्रमाणे आजची थोडी चुकामुक झाली, पण जी लेखी निवेदन द्यायचं आहे या सगळ्या संदर्भात ते आज त्या ठिकाणी देतील. मगाशीच मी सांगितले ते. चलो, धन्यवाद.